पश्चिम बंगालच्या परगाना जिल्ह्यातील रवींद्रनाथ नावाचा मच्छीमार त्याच्या 15 सहकाऱ्यांसह बंगालच्या उपसागरात मासेमारीसाठी गेला होता. लाटांनी रौद्ररूप धारण केले. वरून कोसळणारा पाऊस, वादळ वाऱ्यामुळे त्याची बोट पलटी झाली आणि त्याचे 15 सहकारी वाहून गेले. पण त्याने हार मानली नाही. 5 दिवस बिना अन्न पाण्याचा अथंग महासागरात तो पोहत राहिला. शेवटी 600 किलोमीटर लांब बांगलादेशच्या कुतुबुदिया बेटाजवळ MV जहाज नावाच्या जहाजाच्या कॅप्टनला तो दिसला. त्यांनी कुठलाही विचार न करता रवींद्रनाथला वाचवले. जगण्याची इच्छा, अनुष्कीचे सहकार्य तुम्हाला मृत्यूच्या दाढेतूनही वाचू शकते. हा या गोष्टीतून आपण बोध घेऊ शकतो.